जवळपास 4 महिन्यापूर्वी वाजत गाजत अंदाजे 50 ते 60 लाख रुपये खर्च करून कुडाळमध्ये कुडाळ नगरपंचायतीनं बालोद्यान सुरू केलं। आत्ताच्या घडीला मात्र या बालोद्यानाची बत्ती गुल आहे। आपण पाहतोय कुडाळमधील हे बालोद्यान कुडाळ नगरपंचायतीनं वाजत गाजत 4 महिन्यापूर्वी हे बालोद्यान सुरू केलं। मात्र जी काही माहिती भेटते त्या माहितीनुसार या बालोद्यानाचा टायमरमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे म्हणे आणि त्या बिघाडामुळे या बालोद्यानाची बत्ती गुल होते। बरं, या बालोद्यानाची जर बत्ती गुल होते तर मागील 4 महिन्यापूर्वी आपण जे 50-60 लाख रुपये खर्च केले, या 50-60 लाख रुपयामध्ये त्या बालोद्यानाच्या टायमरला मेंटेनन्स कुठेतरी लागला पाहिजे, हे वाटत नाही का? हा प्रश्न आहे। आपण पाहतो या ठिकाणी आता कुणीतरी आलेत, हे नगरपंचायतीचे कर्मचारी असावेत। सर, काय झालं? लाईट का बंद आहे? काय म्हटलं? टायमर खराब झाला। टायमर खराब आहे? पण हा टायमर काय दुरुस्त कधी होणार? काय हो, तुम्ही नगरपंचायतचे कर्मचारी आहेत का? नगरपंचायतचे कर्मचारी आहेत का? हो। बरं, किती दिवसापासून हे बंद आहे? जरा उभे राहा सर, जरा वरती या। आपण पाहतोय या ठिकाणी हे पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी आलेत, परंतु बघूया सुरू होतोय का। म्हणजे आत्ता सायंकाळचे 7:30 वाजलेत। सायंकाळच्या 7:30 वाजता या ठिकाणी टायमर सुरू आहे की बंद आहे हे बघायला नगरपंचायतचे कर्मचारी आलेत। आता ही लाईट पेटली। सर, एक मिनटं, सायंकाळच्या 7:30 वाजता आपण लाईट पेटवायला आलात, काय नेमका प्रॉब्लेम आहे? वेळेत का लाईट पेटत नाही? माझी खरं आज सुट्टी होती, मी आता तिकडे आलो म्हणून मला पाठवलं इकडे। बरं, पण काय आता हा बंद असतं संध्याकाळच्या वेळेत बरेच दिवस अशी देखील? टायमर खराब झाला आहे त्याच्यामुळे 2-3 दिवस जरा बंद आहे ते। बरं, पण संध्याकाळच्या 7:30 वाजेपर्यंत बालोद्यानाची लाईट का नाही पेटत? आजच जरा हे झालं उशीर, कारण का मी आज ड्युटीवर नव्हतो त्याच्यामुळे। माहिती घेतली तर बऱ्याच वेळा हे कधीतरी पेटतं कधीतरी बंद असतं। काय माहिती काय बघतो, टायमरचं काम करून घ्यायला पाहिजे। बरं, आता आपण पाहतोय माहिती भेटली असावी, कोकणशाहीची टीम बालोद्यानामध्ये दाखल झाली आहे आणि बालोद्यानामध्ये दाखल झाल्यानंतर कोकणशाहीच्या टीमला तर दाखवलं गेलं पाहिजे की आमचं बाबा हे सुरू आहे म्हणून कदाचित असेल, मला माहिती नाही। परंतु आम्ही इथं दाखल झाल्यानंतर सायंकाळच्या 7:30 वाजता इकडची लाईट लावण्याकरता कर्मचारी लगेच आमच्या मागोमाग दाखल होतात। अरे, बालोद्यान नेमकं आपण बांधलं आहे कशासाठी, कुणासाठी, याचा देखील कुठंतरी विचार होणं गरजेचं आहे। एवढे लाखोनी रुपये खर्च करून जर बालोद्यान कुडाळ नगरपंचायतीनं बनवलेलं असेल तर त्याचा वापर हा सर्वसामान्यांना झाला पाहिजे। टायमर जर बिघडला असेल तर तो टायमर तातडीनं दुरुस्त झाला पाहिजे। आता जर टायमर बिघडला आहे, लाईट कशी पेटली हा सुद्धा प्रश्न आहे। चांगली गोष्ट आहे, कोकणशाहीची टीम बातमी लागायच्या अगोदर जाग्यावर आली हे समजल्यानंतर मात्र तातडीनं या ठिकाणची गुल झालेली बत्ती पुन्हा एकदा पेटली। अभिनंदन आहे, शुभेच्छा आहेत। हेच काम आम्ही इथं न येता दरवेळी व्हावं, नगरपंचायतीनं हे कुठंतरी अधोरेखित करावं एवढं निश्चित आहे। राजेश शेदळकर आणि चिन्मय घोगळेसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।